कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। कोकणच्या रत्नागिरी जिल्ह्यातील सगळ्यात मोठ्या लोटे एमआयडीसी मध्ये पुन्हा एकदा भीषण स्फोट झाला। बॉयलरचा एअर फ्री हीटर फुटून हा अपघात झाल्याची माहिती आहे। लोटे औद्योगिक वसाहतीमधील विनती ऑर्गॅनिक प्रायव्हेट लिमिटेड या रासायनिक उत्पादन करणाऱ्या कंपनीत शनिवारी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास विनती ऑर्गॅनिक कंपनीमध्ये एक भीषण स्फोट झाला। या भीषण स्फोटात समीर कृष्णा खेडेकर वय अंदाजे 35 या कामगाराचा दुर्दैवी मृत्यू झाला। या दुर्घटनेत लोटे जवळील घाणेकुंट येथील समीर खेडेकर या कामगाराचा मृत्यू झाला। त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी कामथे ग्रामीण रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं। समीर कृष्णा खेडेकर हा घाणेकुंड गावातील होता। त्याच्या पश्चात पत्नी, आई वडील, 2 विवाहित बहिणी असा परिवार आहे। समीर यांच्या मृत्यूमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते। समीर खेडेकर हे रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक म्हणून देखील त्यांनी काम पाहिलं। राष्ट्रवादी काँग्रेसचे सक्रिय कार्यकर्ते सुरेश कांबळे यांचे ते जावई। त्यांच्या अकाली निधनामुळे खेडेकर कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय। परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत असून स्थानिकांनी औद्योगिक सुरक्षेसंदर्भात कठोर पावलं उचलण्याची मागणी केली। 12:30च्या दरम्यान इथे घटना घडली कंपनीमध्ये। तोपर्यंत आम्हाला कळलं नव्हतं, पण जेव्हा कळलं की घाणेकुंट कामगार आहे तेव्हा आम्ही चौकशी केल्यानंतर आम्हाला कळलं की समीर खेडेकर जे बॉयलर ऑपरेटर म्हणून इथं काम करतात त्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे। म्हणून आम्ही लगेच जेव्हा त्यांना विचारलं कुठे आता, तर लाईफ केअरला आम्ही सगळे गेलो। आमच्याबरोबर चंद्रकांत जाळके, जीवन आमरे, सगळे अरुण चव्हाण वगैरे सगळे आम्ही लोक तिकडे गेलो। तिकडे गेल्यानंतर ती डेथ झाली होती। डेथ झाल्यानंतर आम्ही ती पोस्टमॉर्टमला गेल्यानंतर आम्ही कंपनीशी संपर्क, कंपनी पण तिकडे आली होती, पण तिथं न बोलता आम्ही त्यांच्या इथे सगळे गावातल्या लोकांशी चर्चा करून, परिसरातल्या सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांशी चर्चा करून आम्ही त्यांच्याशी आता चर्चा केली। कारण जे आता इथे इन्सिडेंट घडलेला आहे तो त्यांच्या कुटुंबातला एकुलता एक मुलगा आहे। पुन्हा ज्यांची मुलगी सुरेश कांबळेंची जी मुलगी दिलेली आहे त्यांचा तो एकुलता एक जावई आहे। आणि ह्या दोन्ही कुटुंबावरती जे दुःख सावट पसरलेलं आहे त्या दृष्टीने आम्ही कंपनीशी चर्चा केली आणि कंपनीने सुद्धा सकारात्मक दृष्टिकोन ठेवून त्या दोन्ही कुटुंबांना मदत होईल अशा दृष्टीनं त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे। आणि त्यांनी जे आम्हाला आश्वस्त केलं त्यावरती आम्ही सगळे गावातले आणि पंचकोटीचे सगळे लोक आम्ही समाधानी आहोत। ॲक्च्युली विनती ऑर्गॅनिक ह्या कंपनीमध्ये सकाळी 12-12:30च्या दरम्यान ही घटना झाली, परंतु त्याचा मोठा स्फोट झाला किंवा बाहेर कुठे आवाज आला अशा पद्धतीचं काही इथे झालेलं नव्हतं। परंतु याच ठिकाणी एक हायस्कूलच्या कामानिमित्त मी आतमध्येच होतो आणि इथे आलो असता या ठिकाणी हा अपघात झाल्याची माहिती मिळाली। आणि ही माहिती मिळत असताना त्याच्यामध्ये समीर खेडेकर नावाची व्यक्ती, गाव घाणेकुंट या ठिकाणचा तो मुलगा या कंपनीमध्ये परमनंट एम्प्लॉई म्हणून काम करत होता। जवळजवळ 12-13 वर्षे त्याची या ठिकाणी सर्व्हिस झालेली आहे आणि तो शासनाच्या लिगल ह्याच्याप्रमाणे जो बॉयलर ऑपरेटरचा कोर्स करतो तो बॉयलर ऑपरेटर म्हणून त्यांच्या कंपनीमध्ये सेवेमध्ये तो होता। परंतु त्या बॉयलरमधून जे इयरची बॅग होती त्या बॅगला प्रेशर डेव्हलप झाल्यानंतर त्याच्यामध्ये असणारी जी लोखंडी प्लेट होती ती प्लेट उडाली, ब्लास्ट झाली आणि त्याच्या मागच्या साईडला त्या प्लेटचा त्याला जबर मार बसला। 34 वर्षाचा युवा तरुण जातो की त्या कुटुंबावर आलेला हा जो त्या प्रसंग आहे त्या प्रसंगाच्या माध्यमातून आम्ही पंचक्रोशीमधील सर्व लोकप्रतिनिधी असतील, माझे सर्व सामाजिक कार्यकर्ते असतील यांनी सगळ्यांनी व्यवस्थापनाकडे एक तासाभराची चर्चा करून त्या कुटुंबासाठी एक चांगल्या पद्धतीचा तोडगा कंपनीनं काढावा अशा पद्धतीने कंपनीशी चर्चा केली असता कंपनीनं त्या कुटुंबाला एक योग्य पद्धतीनं एक चांगला निर्णय देऊन आम्हाला सुद्धा त्याच्यातून त्या कुटुंबाला काहीतरी मदत होईल या उद्देशानं त्यांनी जे आम्ही म्हटलं ते करण्याचं व्यवस्थापनानं कबूल केलेलं आहे। दरम्यान या घटनेची सविस्तर माहिती घेण्यासाठी मनसेचे नेते वैभव खेडेकर यांच्याजवळ आमचे संपादक तेजस बोरगरे यांनी संपर्क केला। मनसेचे नेते
वैभव खेडेकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. वैभवजी, कोकण कट्टा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. खेडमध्ये अनेक वेळा अशा घटना घडतात लोटे MIDC मध्ये, ज्याच्यामध्ये अनेकांचे जीव गेलेले आहेत, अनेक जण होरपळलेले आहेत. ऑडिट करतात, चौकशी करतात. मात्र या ऑडिट आणि चौकशीमधून निष्कर्ष काय होतोय? सर्वसामान्यांचा जीव जातोय. काल देखील अशीच घटना घडली आहे. बघा, ह्या कोकणामध्ये हे केमिकल इंडस्ट्री आल्यानंतर कोकणचा जो जे सौंदर्य होतं किंवा कोकणची जी पहिलं आपलं निसर्ग होता हं. तो आता नेस्तानाबूत व्हायला लागलेला आहे किंवा तो आता बदलत चाललेला आहे. या लोकटेकच्या MIDC मधनं आमच्यासारख्या कोकणवासियांच्या मोठ्या अपेक्षा होत्या की ते भरपूर प्रमाणात रोजगार निर्माण होईल, परंतु आजपर्यंत तसं काही झालेलं नाही. हं. या MIDC मध्ये मोठ्या मोठ्या ब्रँडच्या कंपन्या आल्या, परंतु त्या आजच्या या कंपन्यांमध्ये इथले स्थानिक भूमिपुत्र आज देखील जर आपण पर्सेंटेज बघितले तर तुम्हाला 10 ते 15% आढळेल. हं. या MIDCच्या अनेक समस्या आहेत. म्हणजे एक साधारणतः 7 ते 8 वर्षापूर्वी माझ्याकडे एका अननोन व्यक्तीने या MIDC बद्दलचा एक गोपनीय रिपोर्ट मला फोनवरती ऐकवला होता. हं. ते ऐकल्यानंतर मी थक्क झालो होतो. या MIDC मधलं केमिकल इतक्या डीप लेवलला गेलेलं आहे हं. की तिथल्या मातेच्या दुधामध्ये केमिकल अंश सापडले आहेत. बापरे. तिथल्या गाईच्या दुधामध्ये केमिकलचे अंश सापडलेले आहेत. या MIDCच्या कुठल्याही परिसरातल्या इथे शेती होत नाही, आंब्याला पीक येत नाही, काजू धरत नाही. आणि मी आजच आता MIDC मध्ये हाक मारायला गेलो होतो त्या मुलाच्या घरी. हं. त्याचे सासरे मला सांगत होते की या MIDC मध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे. या MIDC मध्ये प्रत्येक गावात कॅन्सरचे पेशंट भरपूर झालेले आहेत. ही धोकादायक गोष्ट आहे. याचा अर्थ असा आहे की या MIDC मध्ये कोणावरती बंधन नाही, कोणावरती लगाम नाही. आज या MIDCचे मालक वाटेल तशा पद्धतीने प्रदूषण करत आहेत. त्या ओढ्यामध्ये नाल्यामध्ये केमिकल सोडतात, हवेत केमिकल सोडतात आणि कुठलीही सेफ्टी घेत नाहीत आणि अशा पद्धतीचे अपघात घडतात. हे गेल्या अनेक वर्षामध्ये अनेक अपघात झाले, अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली. याला जबाबदारी MIDCचे अधिकारी आहेत, हे MPCBचं मंडळ आहे, फॅक्टरी इन्स्पेक्टर आहेत आणि एकंदरीत ही सगळी राजकीय प्रक्रिया त्याला कारणीभूत आहे असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे. बघा, MIDC ही सर्वच परप्रांतीयांसाठी आहे. हं. आमचे काही असे समीर खेडेकर जो काल मयत झाला, तो घरचा एकटाच मुलगा आहे, कमवता. होय. त्याची आई वडील आणि त्याची पत्नी हेच कुटुंब आहे. त्यांचा आधार या ठिकाणी निघून गेला. हे फक्त तिथं स्थानिक असल्यामुळे त्या ठिकाणी तो परमनंट नोकरीवरती लागला होता. नाहीतर या मालकांची परिस्थिती अशी आहे हं. की आमच्यासारखे जर का नोकरी संदर्भात तिथं त्या ठिकाणी गेले, स्थानिकांना रोजगार संदर्भात, तर पोलीस प्रशासन, महसूल विभाग हं. आणि हे मालक यांची युती होऊन आमच्या सारे कार्यकर्त्याची मुस्कटदाबी करण्याचे प्रकार होतात. आम्हाला उचलून जेलमध्ये टाकलं जातं. हं. आणि मग काही असे नेते आहेत की त्या परिसरामध्ये कामगारांचा प्रश्न घेऊन जातात आणि त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिले जातात आणि मग असे ठेकेदार त्या ठिकाणी परप्रांतीय लोकांनाच भरतात, बाह्य लोकांना. हं. आणि आमच्या मराठी माणसांचा घास या ठिकाणी काढला जातो. म्हणून आमचं सातत्यानं या मालकांच्या विरोधामध्ये आमचा संघर्ष असतो आणि म्हणून आम्हाला या MIDC मधनं यश मिळत नाही. याच्यासाठी ही सगळी पॉलिटिकल अँगल आहे. प्रत्येक पक्षाचा नेता तिथं ठेकेदार आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे. म्हणजे पैसे वसुली होते तिथून प्रत्येक पक्ष. 100% कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातनं पण त्या ठिकाणी वसुली केली जाते, लक्षात घ्या. पैशांसाठी तिथल्या स्थानिक लोकांचा जीव जात असेल तर ते 500,000 रुपये काय करायचेत? या पॉलिटिकल पक्षांना काय करायचेत वैभवजी? यासाठी जन आंदोलन उभारण्याची गरज आहे आता. मुद्दा असा आहे की इथले स्थानिक लोकप्रतिनिधी, त्यांचेच कार्यकर्ते, त्यांचेच ठेकेदार, त्यांचेच सप्लाय, हं. यामुळे स्थानिकांचा रोजगार या ठिकाणी बुडालेला आहे. आम्हाला नावाला फक्त तो लोटे MIDC आहे, अगदी. परंतु त्या कोकण रेल्वे सारखेच परप्रांतीय ठेकेदार या ठिकाणी काम करतायत. हं. अहो, या कंपन्यांचं बांधकाम करणारे ठेकेदार बाहेरचे, लेबरचे ठेकेदार बाहेरचे, सप्लाय करणारे बाहेरचे, कोळसा सप्लाय करणारे बाहेरचे, वेल्डिंग करणारे बाहेरचे. अहो, इव्हन गाड्या सुद्धा बाहेरच्या आहेत, लक्षात घ्या. अशी परिस्थिती आहे MIDC मध्ये. या MIDCचा शून्य उपयोग इथल्या सगळ्या भूमिपुत्रांसाठी आहे.
हे आपल्या माध्यमातून मी निदर्शनास आणून देत आहे. नाही, माझं म्हणणं आहे रोजगार काय होतोय, किती होतोय, तिथल्या लोकांना त्याचा किती फायदा होतोय ही दुसरी गोष्ट. पण समीर खेडेकर ज्यांच्यावरती संपूर्ण कुटुंब अवलंबून आहे, अशा व्यक्तींचा जर हाकनाक बळी जात असेल, तर मग अशा एम-आय-डी-सी कशाला? फक्त समीर खेडेकर हे कालचं उदाहरण आहे. पण याच्या आधी अनेक जणांचे तिथे जीव गेले, होरपळलेत. अशा कुटुंबांना आधार कोण देणार? एम-आय-डी-सी देणार की मग प्रशासन देणार? नाही, आता यातनं जाणारा आमचा समीर खेडेकर सारखा तरुण या ठिकाणी उमदा तरुण निघून गेला, हं, ते नुकसान कधी भरून येत नाही. अगदी. पण त्यानंतर त्यांना दिलेला आर्थिक जे काही हे असतंय, मोबदला असतो हं, किंवा नोकरीची हमी असते, या काय म्हणतात त्या तात्पुरत्या गोष्टी आहेत असं मला म्हणायचं आहे. गेलेला जीव या सगळ्या पैशातनं परत येऊ शकत नाही, परंतु या सगळ्या गोष्टी करायच्या आणि वातावरण शांत करायचं अशी परिस्थिती या एमआयडीसी मध्ये आहे. सेफ्टीच्या दृष्टिकोनातनं इथल्या कामगारांच्या कुठल्याही परिस्थितीत सुरक्षा या ठिकाणी घेतली जात नाही, हा माझा त्यांच्यावरती गंभीर आरोप आहे. आणि म्हणून सातत्यानं या ठिकाणी स्फोट होतात, गॅस सुटतो, धूर सुटतो. हा आमचा स्थानिक होता म्हणून या ठिकाणी त्याची सेन्सिटिव्हिटी आम्हाला जाणवली, संवेदनशीलता जाणवली. परंतु असे काही परप्रांतीय या एमआयडीसी मध्ये रोजच्या रोज मरत असतात, त्यांचा कुठलाच स्थानपत्ता नसतो. त्यामुळे हे भयंकर प्रकार या एमआयडीसी मध्ये आहेत. याच्यावर तर खरं तर आवाज उठायला पाहिजे. परंतु तक्रार झाल्यानंतर एमपीसीबीचे किंवा फॅक्टरी इन्स्पेक्टर नोटीस बजावणार हं. आणि कालांतराने क्लीन चिट देणार अशी यंत्रणा आहे. असे सोकावलेले सगळे लोक आहेत. याला तर मोठं जन आंदोलन उभारायला पाहिजे, अशा पद्धतीची माझी भूमिका आहे. बघूया, मी ते आंदोलन उभारीन, मला काही कालांतराने यश मिळेल असं मला वाटतंय. वैभवजी, कालची नेमकी घटना अगदी थोडक्यात आम्हाला सांगा. आणि तुम्ही ज्यावेळी समीर खेडेकर यांच्या कुटुंबियांना भेटलात, त्यांच्या कुटुंबियांची पार्श्वभूमी आपल्या प्रेक्षकांना किंवा मग सगळ्यांना समजू दे, की लोटे एम-आय-डी-सीमुळे एका कुटुंबावरती आलेली वेळ, त्याची दाहकता ही लोकांना कळू दे. तुम्ही नेमकं ह्या सगळ्याचं वर्णन कसं कराल? काल तुम्ही भेट घेतली त्याबद्दल? बघा, आजच मी समीरच्या घरी जाऊन आलो. हं, आता एक तासापूर्वी मी त्या ठिकाणी होतो. हं, समीरचे सासरे आहेत हे सुरेश कांबळे म्हणून माझे मित्र आहेत आणि ते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत. कालच सुनीलजी तटकरे यांची सुरक्षा संदर्भात बैठक चालू असताना त्या बैठकीत असतानाच हा स्फोट झाला. हं, इतकं दुर्दैव आहे. आज हा समीर खेडेकर सारखा तरुण, 36 वर्षाचा तरुण, 10 वर्षापूर्वी लग्न झालं होतं आणि कुटुंबाचा राहाडगाडा तो चालवत होता, अतिशय मितभाषी. त्या आमच्या घाणेकुंडच्या गवळीवाडीमध्ये सगळ्याच सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेला, हं. घर, कुटुंब आणि नोकरी ह्या सगळ्यांनी आमचं त्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम एवढं त्याचा असलेला हा तरुण आणि मर्जीमाप कुठलंही व्यसन नसलेला आज निघून गेलेला आहे. ते घर अक्षरशः उघड्यावरती पडलेलं आहे. आमच्या सुरेश कांबळेंचा मुलगा कोरोनामध्ये गेला, परंतु हा जावईच त्यांचा मुलगा होता. आज तेही त्यांचं छत्र हरपलेलं आहे. ते अतिशय दुःखात ते कुटुंब आहे. आज ते म्हातारे, त्याचे आई वडील आहेत, त्या पाठीमागे पत्नी आहे, एकदम विदारक चित्र आहे. तर हे असे अनेक कुटुंब या ठिकाणी गेलेले आहेत आणि मला वाटतं हे न भरून येणारं नुकसान आहे. हं. तर अशा पद्धतीच्या घटना ह्या एमआयडीसी मध्ये होऊ नयेत असं माझं म्हणणं आहे. अजून आमच्या किती तरुणांची तुम्ही बळी घेणार असा माझा प्रश्न आहे या सगळ्या लोटे आणि परशुराम इंडस्ट्रियल असोसिएशनच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना. मोठमोठे हा सेमिनार भरवतात, समोर आहे जी. मोठमोठे सेमिनार भरवतात, मोठमोठे गोष्टी करतात, घोषणा करतात, मात्र प्रत्यक्षात या असोसिएशनकडनं काय होत नाही, ही परिस्थिती आहे. अगदी तुम्ही म्हणताय सुनील तटकरे यांची बैठक देखील त्याच दरम्यान सुरू होती. त्यांची तर आम्ही कुठे या सगळ्या घटनेवरती प्रतिक्रिया ऐकलेली नाही. या घटनेनंतर एम-आय-डी-सीने खेडेकर कुटुंबासाठी काय मदतीचं आश्वासन केलेलं आहे? त्याबद्दल काही तुम्हाला माहिती आहे का? आणि जर खासदार सुनील तटकरे ह्या ठिकाणी होते, तर अशा घटनांमध्ये त्यांना गांभीर्य कळलं की नाही? त्यांनी ह्या सगळ्या घटनेची चौकशी किंवा मग ह्या घटनेवरती लक्ष ठेवलंय की नाही? नाही, तर ते सुरेश कांबळे माझे मित्र ते म्हणाले काल आम्हाला तटकरे साहेबांचा फोन येऊन गेला बरं. आणि मी माहिती काढली असता आमच्या एमआयडीसी म्हणजे आमच्या त्या परिसरातील सगळेच माझे जे सहकारी आमचे समाजसेवक मित्र आहेत यांनी त्या कंपनीशी बैठक केली आणि असं समजतंय की आर्थिक मोबदला, एक नोकरीचं आश्वासन हं. आणि त्याचा उर्वरित काय राहिलेला हिशोब, या सगळ्या गोष्टी त्यांनी देण्याचं कबूल केलेलं आहे. परंतु या सगळ्या जरी गोष्टी असल्या तरी गेलेला जीव काय परत येत नाही, याचं दुःख मात्र नक्की आहे.
अगदी वैभवजी, शेवटचा प्रश्न आहे. भोपाळ वायू दुर्घटना संपूर्ण देशानं पाहिली, जगानं त्याची दखल घेतली. ती घटना झाल्यानंतर तिथे कशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली होती, तिथल्या आजही परिस्थिती व्यवस्थित नाहीये. खेड आणि चिपळूण ही दोन्ही शहरं, ही दोन्ही गावं आज याच वायू दुर्घटनेच्या उंबरठ्यावरती जात आहेत किंवा मग त्याचीच एक सुरुवात आहे असं तुम्हाला वाटतंय? का आत्ताच त्या सुरेश कांबळे यांच्यावर चर्चा होताना कधीतरी आपलं भोपाळ होऊ शकतो अशी त्यांनी शंका व्यक्त केली. अतिशय विदारक दृश्य आहे. म्हणजे हे सगळी घटना आहे त्यांचं. मला हे पाहिल्यानंतर मला खरं तर धक्का बसला. तर आपला विचार म्हणजे जर का आपण विचार केला तर विनती ऑर्गॅनिक ज्याच्यामध्ये ही घटना घडली, ही कंपनी आणि घरडा केमिकल ह्या दोन्ही कंपन्यांचं जे रॉ मटेरियल आहे सायनाईट आहे, लक्षात घ्या. आणि त्याच्यावरती प्रक्रिया करून ते पेस्टिसाइड बनवतात, म्हणजे कीटकनाशक बनवतात आणि परदेशात ते सप्लाय करतात. जर याच्यामध्ये जर का अशा पद्धतीने जर हलगर्जीपणामुळे त्या सगळ्या रिॲक्टरचा स्फोट होऊन जर तरुण म्हणत असेल तर मला वाटतं बॉयलरचा स्फोट रिॲक्टरचा स्फोट होऊन त्यातनं वायू गळती व्हायला वेळ लागणार नाही. एका रात्रीतच आमचा सगळा तो परिसर नेस्तानाबूत होऊ शकतो अशी परिस्थिती एमआयडीसी मध्ये. याचा कोणतरी अभ्यास केला पाहिजे, याच्यावर कोणी आक्रमक झालं पाहिजे, ऍक्शन घ्यायला पाहिजे. परंतु चंद देणग्यांसाठी या सगळ्यावरती कानाडोळा केला जातो, दुर्लक्ष केलं जातं आणि पुन्हा उद्यापासून एरिया माझ्या मागल्या अशी परिस्थिती या लोटे परिसरात एमआयडीसीची आहे. मला असं वाटतं या कधी अशी दुर्घटना होऊ नये, परंतु दुर्घटना होण्याच्या स्थितीमध्ये हा परिसर आहे आणि 2च गावे नव्हे तर साधारणतः 10 गावं त्या ठिकाणी बाधित होऊ शकतात. अगदी म्हणजे आमचे लोटा आहे, धामणदेवी आहे, चिरणी आहे, शेलडी आहे, आवाशी आहे, अशी अनेक गाव आहेत, आजगणी आहे, सोनगाव आहे. ही अशी सगळी जी आसपासची लवेल आहे आमचं, ही जी सगळी गावं जी आहेत ही सगळी गावं या सगळ्या वायू गळतीमुळे बाधित होऊ शकतात आणि भयंकर मोठी दुर्घटना या ठिकाणी घडू शकते, हे मात्र 100% आहे. अगदी धन्यवाद वैभवजी. आपण अपेक्षा करूया या सगळ्यातून तिथल्या एमआयडीसीच्या प्रशासनाला जाग येईल, त्यांनी काहीतरी उपाययोजना करणंच गरजेचं आहे. कारण अशा पद्धतीचे हाकना जीव जाणं हे एमआयडीसीच्या तिथल्या अधिकाऱ्यांना कळत नसेल, पण ज्या कुटुंबावरती ही वेळ येते त्या कुटुंबाला कधीतरी या प्रशासनानं जाऊन भेटावं किंवा तिथल्या स्थानिक प्रशासनानं देखील जाऊन भेटावं. तेव्हा कळेल की एक माणूस आपल्या कुटुंबातला जातो, त्यानंतर येणारी वेळ, त्यानंतर जे पैसे दिले जातात, जी आश्वासनं दिली जातात त्या माणसाच्या समोर अगदी छोटी आहेत. धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. आपण आपला वेळ दिलात कोकण कट्टा न्यूजसाठी, त्यासाठी धन्यवाद. धन्यवाद तेजस्वी, धन्यवाद. लोटे एमआयडीसी परिसरात वारंवार घडत असलेल्या ह्या घटनांमुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. त्यामुळे संबंधित कंपन्यांचे ऑडिट करण्यात यावे, यामध्ये कोणी दोषी आढळल्यास त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी देखील परिसरातील नागरिकांनी केली. याआधी देखील याच लोटे एमआयडीसी मध्ये भीषण दुर्घटना झाली. यामध्ये अनेकांचा जीव देखील गेलाय, तर अनेक जण होरपळून देखील गेलेत. दरम्यान खेड पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झालं होतं. औद्योगिक सुरक्षा आणि कामगार सुरक्षेच्या उपाययोजनांची पोलिसांकडून सध्या चौकशी सुरू आहे. औद्योगिक सुरक्षेच्या उपाययोजनांची प्रत्यक्ष अंमलबजावणी आणि चौकशी तातडीनं करण्याची मागणी सध्या नागरिकांनी केली आहे. तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, खेड, रत्नागिरी.